नमस्कार, माझे नाव आहे नंदा ज्ञानेश्वर नागपासे, राहणार साले। मला डोक्याचा नसेचा त्रास होता आणि बीपीचा सुद्धा त्रास होता। याच्यावर मी खूप सारे औषधीमध्ये पैसे खर्च केलेले आहेत, परंतु एके दिवशी माझ्या प्रभाग समन्वयक सरांनी मला या किटबद्दल माहिती दिली। ते मला योग्य वाटली आणि मी तिचा वापर करण्यास सुरुवात केली। किमान आता 1-2 महिने होत आले आणि माझा हा जो डोक्याचा नसेचा जो त्रास होता तो हा म्हणजे दुखणं कमी झालेलं आहे। आणि त्याच प्रकारे मला बीपीचा सुद्धा त्रास असायचा। मी रोज एक गोळी खायची, परंतु आता मी ती गोळी खाणे बिलकुल बंद केलेले आहे आणि माझी बीपी सुद्धा आता वाढत नाही आहे। अशा प्रकारे मला या बायोटेरियम किटचा खूप असा फायदा झालेला आहे। इतकेच नाही तर मला झोपेमध्ये घोरण्याचा सुद्धा त्रास होता आणि तो त्रास सुद्धा माझा आता कमी झालेला आहे। अशा प्रकारे ही बायोटेरियम किट माझ्यासाठी फार अशी उपयुक्त ठरलेली आहे। मी माझ्या शरीराला आता एकही गोळी न खाता या किटचाच वापर करीत आहे आणि या किट बद्दल माझ्या ज्या योगेश गिरी सरांनी जी माहिती दिली आहे त्याबद्दल मी त्या सरांचे सुद्धा आभारी आहे आणि या किटची सुद्धा आभारी आहे। धन्यवाद।